हॅलो स्टुडंट्स, तर आज आपण सुपर पोझिशन ऑफ वेव्ह मधला स्टेशनरी वेव्ह स्टडी करणार आहे. तर व्हॉट इज स्टेशनरी वेव्ह, हे फॉर्म कशी होते. तर लेट्स सी वन एक्झाम्पल. जर आपण एक स्ट्रिंग कन्सिडर केली ज्याला दोन्ही एंडला आपण फिक्स केला आहे. फिक्स एंड आहे आणि हा पण एक फिक्स एंड आहे. या दोघांच्या मध्यात एक स्ट्रिंग घेतली आहे ज्याला स्ट्रेच केलं. आता जर आपण या स्ट्रिंगला मध्यातून मिडल मधून जर आपण याला पुल केला आणि रिलीज केला, तर जेव्हा याला पुल करू आणि रिलीज करू तर हे काय होईल, व्हायब्रेट व्हायला सुरुवात होईल. राईट. तर यामध्ये काय होते, प्रोग्रेसिव्ह वेव्ह फॉर्म होते. जी वेव्ह काय होते, ट्रॅव्हल होते इन अपोजिट डायरेक्शन. तो दोन प्रोग्रेसिव्ह वेव्ह फॉर्म झाले जे अपोजिट डायरेक्शन मध्ये ट्रॅव्हल करतात आणि ते फिक्स एंडला जाऊन तिथून रिफ्लेक्ट होतात. आणि ही रिफ्लेक्ट वाली वेव्ह आणि जी इनिशियल वाली वेव्ह होती, ही दोन्ही वेव्ह एकत्र येऊन अशा प्रकारचे लूप्स फॉर्म करतात. या लूप्स मध्ये तुम्ही ऑब्झर्व करा, देयर इज अ डिफरंट अँप्लिट्यूड्स. बघा, इथे तुम्हाला अँप्लिट्यूड मॅक्सिमम दिसते आणि इथे तुम्हाला अँप्लिट्यूड मिनिमम दिसते. हा जो मिनिमम अँप्लिट्यूड वाला पॉइंट आहे याला नोड म्हणतात आणि हा जो मॅक्सिमम अँप्लिट्यूड वाला पॉइंट आहे याला अँटीनोड्स म्हणतात. तर स्टेशनरी वेव्हस मध्ये लूप्स फॉर्म होतात आणि ते नोड आणि अँटीनोड्सच्या फॉर्म मध्ये असते. म्हणजे यामध्ये डिस्प्लेसमेंट नुसार अँप्लिट्यूड व्हॅरी होत आहे, बट याची फ्रिक्वेन्सी जी आहे ती सेम राहते. तर हे जे डिस्प्लेसमेंट नुसार याचं जे अँप्लिट्यूड चेंज होत आहे, तर त्या डिस्प्लेसमेंटचं आपल्याला इक्वेशन फॉर्म करायचं आहे, रिझल्टंट. आणि नोड आणि अँटीनोड नुसार ही कशा प्रकारे व्हॅरी करेल ते सुद्धा आपल्याला स्टडी करायचं. सो यामध्ये या स्टेशनरी वेव्ह मध्ये आपल्याला इक्वेशन डिराईव्ह करायचं आहे, ज्याला आपण म्हणणार इक्वेशन ऑफ स्टेशनरी वेव्ह ऑन अ स्ट्रेच स्ट्रिंग. तर यासाठी आपण ऑलरेडी प्रोग्रेसिव्ह वेव्ह स्टडी केले आहे. तो प्रोग्रेसिव्ह वेव्ह मध्ये आपण पाहिलंय त्याचं इक्वेशन. तो प्रोग्रेसिव्ह वेव्हचं जे इक्वेशन आहे तो ऍक्सिस नुसार म्हणजे डायरेक्शन नुसार पण व्हॅरी करते. पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस वर आहे की निगेटिव्ह एक्सिस एक्स ऍक्सिस डायरेक्शन कडे आहे. तर जर आपल्याला डिस्प्लेसमेंट घ्यायचं आहे अलॉंग पॉझिटिव्ह एक्स डायरेक्शन, तर हा होईल डिस्प्लेसमेंट y1 इज इक्वल टू a sin 2 पाय इन ब्रॅकेट nt मायनस x बाय लॅम्डा. इथे मायनस आहे अलॉंग पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस. जर हे निगेटिव्ह एक्स ऍक्सिसच्या अलॉंग मध्ये असेल तर हे निगेटिव्हच्या जागी ते पॉझिटिव्ह येणार. बाकी इक्वेशन दोन्ही सेम आहे. दोन्ही मध्ये अँप्लिट्यूड आपण काय दाखवला, सेम दाखवूया सध्या, स्मॉल a. ओके, दोन्ही वेव्हचा जे दोन प्रोग्रेसिव्ह वेव्ह आहे त्यांचा अँप्लिट्यूड सेम आहे, स्मॉल a. रिझल्ट आणि अँप्लिट्यूड नाहीये. ओके, फाईन. आणि यांची फ्रिक्वेन्सी आहे स्मॉल n. दोघांची फ्रिक्वेन्सी सुद्धा आपण सेम दाखवली आणि दोघांची जे वेव्हलेंथ आहे ते वेव्हलेंथ सुद्धा आपण सेम दाखवली आहे, दॅट इज लॅम्डा. अंडरस्टूड. म्हणजे सेम अँप्लिट्यूड a, सेम फ्रिक्वेन्सी n, सेम वेव्हलेंथ लॅम्डा. तर हे जे दोन प्रोग्रेसिव्ह वेव्ह आहे जेव्हा हे एकमेकाला सुपर इम्पोज होईल तर बाय प्रिन्सिपल ऑफ सुपर पोझिशन ऑफ वेव्ह दोघांच्या डिस्प्लेसमेंटची काय होणार, वेक्टर सम, दॅट इज y इज इक्वल टू y1 प्लस y2. दोन्ही व्हॅल्यूज आपण इथे काय केले, पुटअप केले. ठीक आहे, फाईन. तर इथून काय केलं आपण, एक कॉमन काढलं, हा जो स्मॉल आहे दोन्ही मधून कॉमन काढला आणि हे जे 2 पाय आहे यानंतर मल्टिप्लाय केलं. सो हे झाला 2 पाय nt मायनस 2 पाय x बाय लॅम्डा. अगेन हियर 2 पाय nt प्लस 2 पाय x बाय लॅम्डा. बघा हे दोन्ही टर्म्स फक्त या 2 पाय ना दोघांना मल्टिप्लाय केला आहे, हे कॉमन घेतला आहे. ओके, फाईन. आता नेक्स्ट स्टेप काय आहे, तर आपण एक फॉर्म्युला स्टडी केलाय साइन c प्लस साइन d. तर हा जो फॉर्म्युला आहे साइन c प्लस साइन d म्हणजे जे आपला फंक्शन आहे ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन साइन तो सेम आहे आणि त्यांचे अँगल चेंज होत आहे आणि अशांची जर ऍडिशन असेल तर मग रिझल्टंट व्हॅल्यू काय असते, हा फॉर्म्युला आहे. जर अशा प्रकारे अँगल चेंज झाला की c आणि ते d आहे, फंक्शन सेम आहे साइन, तर मग तो होते ट्वाइस इंटू साइन, दोन्ही अँगलचे ऍडिशन दॅट इज c प्लस d अपॉन 2 इंटू कॉस, दोन्ही अँगलची सबस्ट्रॅक्शन अपॉन 2 दॅट इज c मायनस d अपॉन 2. हा फॉर्म्युला अप्लाय करू. तिथे अँगल समजून घ्या. इथे जो अँगल आहे c च्या जागी काय आहे, इथे होल टर्म आहे. बघा हे पूर्ण टर्म 2 पाय nt मायनस 2 पाय x बाय लॅम्डा हे c आहे आणि 2 पाय nt प्लस 2 पाय x बाय लॅम्डा हा d आहे. कळत आहे. हे साइन साइन फंक्शन सेम
दोन अँगल आहे, हा एक अँगल आणि हा एक अँगल, हा पूर्ण अँगल सी आणि हा पूर्ण अँगल डी. मग हे जेव्हा आपण फॉर्म्युला इथे अप्लाय करू तेव्हा काय होणार आहे, तेव्हा 2, आता ए होता तिथे 2 आला बाय युजिंग दिस फॉर्म्युला, आणि इंटू साइन, आता दोन्ही फंक्शनची दोन्ही अँगलची ऍडिशन डिवायडेड बाय 2. जर दोघांची ऍडिशन केली तर हा मायनस प्लस कॅन्सल होईल, आहे का नाही. तर 2 पाय एन टी प्लस 2 पाय एन टी 4 पाय एन टी डिवायडेड बाय 2 होईल. तर 2 कॅन्सल होऊन वापस आपल्याला काय मिळणार, 2 पाय एन टी. व्यवस्थित याला रफ मध्ये अप्लाय करून पहा, आन्सर येणार. ठीक आहे. नेक्स्ट काय आहे, आता दोघांचे सबट्रॅक्शन. या दोघांचे जेव्हा सबट्रॅक्शन करू तर हे काय होईल, अगेन हे मायनस होऊन जाईल तर हे कॅन्सल, आणि हे मायनस मायनस डबल होईल तर हे पुन्हा कॅन्सल होऊन काय येणार, 2 पाय एक्स बाय लॅम्बडा डिवायडेड बाय 2y. ठीक आहे. दोघांचे सबट्रॅक्शन डिवायडेड बाय 2 केलं तर ही टर्म मिळाली आपल्याला. अशा प्रकारे हे फॉर्म्युला इथे यूज झाला. ओके. इथे आपल्याला एक कन्सिडरेशन करायचं आहे, जे साइनचं फंक्शन सोडून, कारण आपली सायन्सायडल वेव्ह कन्सिडर करत आहे, हे जे कोसाइन वेव्ह आले इथे, ठीक आहे ना. तर हे आणि जे अँप्लिट्यूड आहे हे सर्व मिळून आपण इथे कन्सिडर करा, कारण कोसाइन वेव्ह कशासाठी आहे, मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट आपल्याला दाखवणार आहे का नाही, आणि तोच काम इथे अँप्लिट्यूड पण करत आहे. कॉम्बिनेशन ऑफ दिस कोसाइन प्लस दॅट ट्वाइस ए आपण इक्वल टू दाखवलं आहे कॅपिटल ए. कॅपिटल ए इज द रिझल्टंट अँप्लिट्यूड. ओके फाईन. तर जर आपण पुट केला ए इक्वेशन मधला ए साइन 2 पाय एन टी. ओके फाईन. आणि 2 पाय एन म्हणजे काय असते, ओमेगा. सो रिझल्टंट डिस्प्लेसमेंटचं जे इक्वेशन आहे ते आपल्याला मिळालं आहे y इज इक्वल टू ए साइन ओमेगा टी. ओके फाईन. सो यामध्ये तुम्ही बघा, हा जो इक्वेशन आपल्याला मिळाला आहे तो इथे बघा तुम्ही, इथे बघा हा जो एन आहे आणि इथे हा जो एक्स आहे, हे दोन सेपरेट टर्म मध्ये आलाय, एकाच टर्म मध्ये नाहीये. पण जेव्हा आपण प्रोग्रेसिव्ह वेव्हचा विचार करतो, हे दोन्ही त्यामध्ये एकच टर्म मध्ये होते, प्लस मायनस मध्ये. बघा इथे एन आणि एक्स एकाच फंक्शन मध्ये आहे, इथे पण एकाच फंक्शन मध्ये आहे, फक्त प्लस व मायनस आहे. पण यामध्ये असं नाहीये, एन वेगळ्या फंक्शन मध्ये आहे आणि एक्स हा वेगळ्या फंक्शन मध्ये आहे, बरोबर आहे. तर इथे जो एक्स आहे हा एक्स कशासाठी इम्पॉर्टन्स आहे, ए म्हणजे अँप्लिट्यूड साठी. म्हणजे एक्स नुसार काय बदलणार आहे, अँप्लिट्यूड. म्हणजे इथे जो एक्स आहे तो अँप्लिट्यूड चेंज करणार, म्हणजे पोझिशन नुसार अँप्लिट्यूड बदलणार आहे, राईट. इथे असं नव्हतं, इथे फ्रिक्वेन्सी कॉन्स्टंट राहणार आहे. तो म्हणून ही आता प्रोग्रेसिव्ह वेव्ह नाही राहिली. प्रोग्रेसिव्ह मध्ये पहा, दोन्ही फंक्शन सेम मध्ये आहे, इथे दोन्ही सेपरेट टर्म्स मध्ये येत आहे, हे प्रोग्रेसिव्ह मध्ये झाले. यामध्ये काय होत आहे, अँप्लिट्यूड नुसार, सॉरी पोझिशन नुसार म्हणजे एक्स नुसार काय होत आहे, अँप्लिट्यूड व्हॅरी करत आहे आणि फ्रिक्वेन्सी ऑफ दी पार्टिकल सेम राहत आहे. आता बघा दोन वेव्ह येणार आहे, तो म्हणजे जे पार्टिकल्स आहे ते 2 वेळा व्हायब्रेट करेल या दोन्ही वेव्ह मध्ये आपल्या मेन पोझिशनला. किती वेळा, 2 वेळा, विथ इक्वल फ्रिक्वेन्सी बट डिफरंट अँप्लिट्यूड ऍट दी डिफरंट पॉइंट्स. कळत आहे. तशा प्रकारे होणार आहे. तर मग हे जे डिफरंट अँप्लिट्यूड आहे, एक वेळा मॅक्सिमम अँप्लिट्यूड राहील, एक वेळा मिनिमम अँप्लिट्यूड राहील. मॅक्सिमम अँप्लिट्यूड आपण म्हटलं आहे कशाला, अँटीनोडला, आणि मिनिमम अँप्लिट्यूड आपण म्हटलं आहे नोडला. तर मग यासाठी आपण 2 कंडिशन्स पाहणार आहे. तर लेट्स सी फॉर कंडिशन फॉर दी नोड मीन्स फॉर मिनिमम अँप्लिट्यूड. तर कमीत कमी अँप्लिट्यूड किती राहणार आहे, 0. सो म्हणून फॉर मिनिमम अँप्लिट्यूड किती, 0 फॉर नोड. तर ही व्हॅल्यू पुटअप केली आपण इथे या इक्वेशन मध्ये ए च्या जागी. तो आता हे 2a जे आहे, हे 2a काय येणार, इकडे आलं तर डिवाइड मध्ये ना 0 झाला. इथे कॉस आहे, इकडे आलं तर कॉस इनवर्स. तर कॉस इनवर्स ऑफ 0 म्हणजे कॉसचे कोणकोणते व्हॅल्यू 0 आहे, कोणते आहे, π/2, 3π/2, 5π/2 अप टू सो ऑन. ठीक आहे. आता काय केलं आपण, इथे एक्स राहू दिला, हे जे लॅम्बडा इथे मल्टिप्लाय मध्ये आणि हे 2π ना डिवाइड केलं. 2π मल्टिप्लाय मध्ये ना, या प्रत्येक टर्मला 2π ना डिवाइड, ही टर्म खाली येणार. प्रत्येकाचा पाय काय झाला, पाय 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 गेट कॅन्सल, आणि 2 ना डिवाइड होतो, हे 2 च्या जागी काय 4, आणि लॅम्बडा मल्टिप्लाय मध्ये जाणार. तर पहिला होईल लॅम्बडा बाय 4, दुसरा होईल 3 लॅम्बडा बाय 4, आणि मग हा लॅम्बडा वगैरे 5 लॅम्बडा बाय 4. ठीक आहे. यावरून एक जनरल फॉर्म्युला आपण बनवू. जनरल फॉर्म्युला बनवला आपण 2p - 1 लॅम्बडा बाय 4. यामध्ये p ची व्हॅल्यू 1 टाकली तर पहिला मिळेल बघा 2 × 1 2, 2 - 1 1 लॅम्बडा बाय 4. सेकंड व्हॅल्यू पुट केली 2 तर काय होईल 2 × 2 4, 4 - 1 3, दॅट इज 3 लॅम्बडा बाय 4. अशा प्रकारे हा झाला कशाबद्दल, नोड बद्दल. आता लेट्स सी अँटीनोड. अँटीनोड म्हणजे काय आहे,
असा पॉइंट ऑफ मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट, म्हणजे मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट वाला पॉइंट. मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट किती आहे, जास्तीत जास्त पहिल्याचा ए दुसऱ्याचा आहे, तो दोन्ही एकत्र येईल तर किती होईल, ट्वाइस आहे. तो पॉझिटिव्ह डायरेक्शनला प्लस ट्वाइस आहे, निगेटिव्ह डायरेक्शनला मायनस ट्वाइस आहे. म्हणून आपण लिहू मॅक्सिमम डिस्प्लेसमेंट ए इज इक्वल टू प्लस मायनस ट्वाइस ए. तिथे पुट केलं आपण एच्या जागी, तर ट्वाइस ए गेट कॅन्सल, ट्वाइस ए गेट कॅन्सल, काय राहिलं मग 1 राहिला प्लस मायनस. ते कॉस इकडे आलं तर काय होईल, कॉस इनवर्स होईल. कॉस इनवर्स चे कोणते व्हॅल्यू जे आहे ते +1 आणि -1 आहे. तर हे 0 पाय 3 पाय 5 पाय लाईक दॅट. ओके, अगेन आपण इथे एक्स ठेवलाय, लॅम्बडा मल्टिप्लाय मध्ये आणला आणि या 2 पाय ना डिवाइड केलं. तर पहिले तो पाय पाय काय झालं, सर्व कॅन्सल, लॅम्बडा वर येईल आणि 2 ने याला डिवाइड करायला लागेल. तर पहिला 0 हे, दुसरा लॅम्बडा बाय 2, तिसरा येईल 3 लॅम्बडा बाय 2 लाईक दॅट. याचाही आपण एक जनरल फॉर्म्युला डिराईव्ह करू. तर जनरल फॉर्म्युला याचा झाला p लॅम्बडा बाय 2, म्हणजे p ची व्हॅल्यू स्टार्ट होते फ्रॉम 0 वन टू 3. 0 पुट केलं तर काय होईल 0, 1 पुट केला तर 1 लॅम्बडा बाय 2, 2 पुट केला तर लॅम्बडा, 3 पुट केला तर 3 लॅम्बडा बाय 2 लाईक दॅट. तर यामध्ये तुम्ही नोट बघा की अँटी नोट बघा. हे पहा, नोटचे कंडिशन्स हे अँटी नोट साठी आहे. तर या कोणत्याही दोघांमधला तुम्ही जर डिफरन्स घेतला, या दोन मधला किती येईल लॅम्बडा बाय 2, या दोन मधला येईल लॅम्बडा बाय 2, या दोन मधला तुम्ही घ्या डिफरन्स, या दोन मधला डिफरन्स घ्या, तर तुम्हाला किती मिळणार आहे लॅम्बडा बाय 2. म्हणजे प्रत्येक दोन नोड मधला किंवा दोन अँटी नोड मधला जो डिस्टन्स आहे तो किती आहे लॅम्बडा बाय 2. आणि एक नोड आणि एक अँटी नोड मधला घेतला तर तो आहे लॅम्बडा बाय 4. बघा, याची पहिली व्हॅल्यू 0, याची पहिली व्हॅल्यू लॅम्बडा बाय 4. किती डिफरन्स आहे लॅम्बडा बाय 4 चा एक नोड आणि एक अँटी नोड मध्ये. दोन नोड आणि दोन अँटी नोड मध्ये किती आहे लॅम्बडा बाय 2 चा डिफरन्स आहे. ओके फाईन. सो आता काय होणार, ही व्हॅल्यू जी आहे ते व्हॅरी करेल. तुम्हाला इक्वेशन माहित झालाय. इथे बघा, इथे इक्वेशन आहे अँप्लिट्यूडचा. अँप्लिट्यूड मध्ये काय आहे ट्वाइस ए कॉस 2 पाय एक्स बाय लॅम्बडा. हा जो 2 पाय बाय लॅम्बडा आहे, 2 पाय बाय लॅम्बडा, तो आपण के म्हणतो. पण पहिला या चॅप्टरच्या पहिल्याच लेक्चर मध्ये आपण स्टडी केलं 2 पाय बाय के. ठीक आहे, तर 2 पाय बाय लॅम्बडा इज इक्वल टू के. तर याला आपण शॉर्टकट मध्ये कॉस के एक्स सुद्धा म्हणू शकतो. म्हणजे 2 पाय बाय लॅम्बडाच्या जागी के, तो कॉस के एक्स. ठीक आहे, घाबरायचं काम नाही, 2 पाय बाय लॅम्बडा म्हणजेच के आहे. ओके, सो जे कॉस के एक्स आहे याची व्हॅल्यू व्हॅरी करेल. ठीक आहे ना. आता हे पॉझिटिव्ह आहे की निगेटिव्ह आहे याच्यावर डिपेंड करेल. कॉसची व्हॅल्यू माहिती ना, आपण पाहिला कॉस प्लस किंवा मायनस. तर या इक्वेशन मध्ये जर हे साइन ओमेगा टी 2 पाय एन म्हणजे ओमेगा, तर साइन ओमेगा टी ची व्हॅल्यू जर 1 असेल तर आता सर्व कशावर डिपेंड राहिला कॉस के एक्स वर. तर कॉस के एक्स जर पॉझिटिव्ह असेल तर पार्टिकलचे जे डायरेक्शन आहे ते कुठे आहे पॉझिटिव्ह साईडला. के एक्स ची व्हॅल्यू कॉस के एक्स ची निगेटिव्ह असेल तर निगेटिव्ह डायरेक्शनला ते व्हायब्रेट करेल. फाईन. जर साइन ओमेगा टी ची व्हॅल्यू 0 असेल तर मग ते मीन पोझिशनला कोणत्याही डायरेक्शनला व्हायब्रेट करू शकते, सम पॉझिटिव्हला सम निगेटिव्ह. अंडरस्टूड. अशा प्रकारे काय होत आहे, जेव्हा दोन प्रोग्रेसिव्ह वेव्ह ट्रॅव्हल होत आहे सेम पाथ मध्ये बट इन अपोजिट डायरेक्शन मध्ये आणि ते एकमेकाला सुपर एक्सपोज होत आहे, तर त्यामुळे तिथे स्टेशनरी वेव्ह फॉर्म होत आहे. कळलं.